Good morning. My name is Darshana Koli and I am from Pune. I have completed my graduation from Professor Ramakrishna More Akurdi College in BCA Science. Also, I have completed Masters of Cloud Computing course from Jetking Wakad Institute, which includes networking, hardware, CCNA, Linux, AWS, and Azure. In this course, time span of this course is of 6 months, and in this course, 2 months of PD sessions are conducted by Sanjay sir, which is very good, and he is also a good teacher. And the next sessions are technical sessions, which is conducted by Preeti ma'am. Preeti ma'am taught us about networking, CCNA, and AWS and cloud and Azure. Preeti ma'am is very good, taught us about all the concepts of a network. आमच्या टेक्निकल मॅम प्रीती मॅम खूप वेल डिसिप्लिन आणि फोकस पर्सन आहेत आणि त्यांनी खूप सपोर्ट केलाय आम्हाला आमच्या प्रॅक्टिकल्स मध्ये. आमचे टेक्निकल नॉलेज खूप गिव्ह केले त्यांनी आणि आम्हाला खूप डीप मध्ये शिकवलंय. अँड ऑल द प्रॅक्टिकल्स आर व्हेरी वेल परफॉर्म बाय मॅम. अँड आम्हाला त्यांनी खूप डीप मध्ये सांगितलं आहे, जे की आम्हाला बरोबर माइंडसेट मध्ये, प्रॉपर वे मध्ये माइंडसेट मध्ये राहील असं. माझ्या दोघं मुली मी जेटकिंग क्लासमध्ये ऍडमिशन घेतलं आणि लहान मुलीचं माझ्या जेटकिंग क्लासमध्ये अमेझॉन कंपनीचं वॅकन्सी निघाली. नंतर तिने इथं गाईड केलं. ते सर मॅडमांनी सगळ्यांनी तिला व्यवस्थित सांगितलं आणि काय कुठे चुकतंय ते पण व्यवस्थित सांगितलं. सगळ्या सरांनी त्यांना खूप सहकार्य केलं. माझ्या या मुलीला अमेझॉन कंपनी जेव्हा तिला कॉल आला की तू सिलेक्शन झाली, सरांनी मॅडमांनी सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन करून फोन केले. आणि नंतर मग तिने मला जेव्हा सांगितलं मम्मी माझं अमेझॉन कंपनीत सिलेक्शन झालंय, मला ऑफर लेटर येणार आहे. नंतर मग तिने मला तिचं पॅकेज पण सांगितलं. 9 लाख रुपये पॅकेज आहे. जेव्हा आम्हाला कळलं ती अमेझॉन कंपनीमध्ये लागली आहे, जॉईनिंग होणार आहे असं, तेव्हा आमचा आनंद गगनात मावत नव्हता. आणि 9 लाखाचं पॅकेज सांगितलं तर आम्हाला विश्वासच बसत नव्हता. जेव्हा सरांनी मॅडमांनी सांगितलं दर्शना तुला 9 लाखाचं पॅकेज मिळालंय, तेव्हा आम्हाला खरं विश्वास बसला. सगळ्या सरांनी, जेटकिंगच्या सगळ्या सरांनी, मॅडमांनी माझ्या मुलींना सहकार्य केलं. माझ्या मोठ्या मुलीचं पण ऍडमिशन केलेलं आहे इथं. ते मला वाटतंय खात्री एक मुलगी प्लेस झाली, दुसरी मुलगी पण प्लेस होईल अशी मला खात्री वाटते. तरी मी जेटकिंगच्या सर्व सरांचा, मॅडमांचा, सगळ्यांचा मी आभार मानते.